आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. प्रजासत्ताक दिना दिवशी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तब्बल 18 उपोषणं होती. तसं बघितलं तर या उपोषणकर्त्यांना 25 तारीखलाच बोलवून शक्यतो त्यावर तोडगा काढून परावृत्त केलं जातं. मात्र ते न झाल्यानं अखेर ही उपोषणच झालीच. बघूया सिनियर करस्पॉन्डंट देवयानी वरसकर यांनी घेतलेला आढावा. आज 26 जानेवारी म्हटलं की अनेक उपोषणं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर केलेली असतात आणि तशीच आजही उपोषणं इथे जवळजवळ 7 ते 8 उपोषणं आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर दिसतोय. अनेक उपोषणापूर्वी अशी पद्धत होती की पहिल्याच दिवशी 25 जानेवारीला अनेक उपोषणकर्त्यांना बोलवून घेतलं जात असे आणि जास्तीत जास्त तोडगा काढून ती उपोषणं कशी होणार नाहीत याच्याकडे लक्ष दिलं जात असे. परंतु तरीही ज्याच्यामध्ये तोडगा होत नाही अशी उपोषणकर्ते हे पुन्हा उपोषणाला बसतातच आणि आज अशीच जवळजवळ 7 ते 8 उपोषणं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर इथे बसलेली आहेत. आपण बघूया नक्की काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्यांना अजून का उत्तर मिळालेलं नाही, ते उपोषणाला कशासाठी बसलेले आहेत. आपण बघतोय इथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर एक उपोषण आहे. दारिस्ते बौद्धवाडी इथल्या एका स्मशानभूमी पायवाटेच्या रुंदीकरणासाठी उपोषणाला बसलेले आहेत. अत्यंत किरकोळ विषय आहे खरं म्हणजे. स्मशानभूमीकडे जाणारी पायवाट ती काय असेल आणि त्याचं रुंदीकरण ते काय असेल. मात्र तरीही ह्या दारिस्तेकरांना इथे उपोषणाला बसावं लागलेलं आहे. काय सांगाल, काय नक्की मुद्दा आहे तुमचा? मुद्दा आमचा असा आहे की कित्येक वर्षापर्यंत जुनी असलेली ती स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीला आम्ही पहिल्यांदा ज्यावेळी आम्ही पहिल्या पारंपरिक जे जायचे प्रेतं घेऊन त्या पिरियडला रस्त्याचा रुंदीकरण होता, किरकोळ वाट होती. आणि आत्ता जो आहे रस्ता तो आपण मुख्य रस्त्यापासून तो शासकीय रोड आहे, त्या शासकीय रोडपासून तो रस्ता आमच्या स्मशानभूमीपर्यंत जायचा आहे आणि तो जाण्यासाठी अरुंद असा रस्ता आहे. तिथं शव न्यायला आपल्याला मिळत नाही व्यवस्थितरित्या. तर तो 10-12 फुटाचा आम्हाला रस्ता मिळावा की शासकीय ग्रँडने तो डांबरीकरण वगैरे करता येईल आणि ते एक रस्त्याचं काम पूर्ण होईल. नक्कीच अत्यंत किरकोळ गोष्ट आहे, परंतु तरीही दारिस्ते ग्रामपंचायतीच्या अंदर हा जो काही रस्ता आहे किंवा हा जो स्मशानभूमीकडे जाण्याचा रस्ता आहे त्याच्या रुंदीकरणासाठी हे दारिस्तेकर इथले, हे बौद्धवाडीतले हे सगळे नागरिक आज इथे उपोषणाला बसलेले आहेत. आपण बघूया पुढचं जे उपोषण आहे ते असंच एक आहे. आपण बघतोय इथे सीताराम उपोषणाला बसलेले आहे. शेती संरक्षण परवानाधारक यांच्या संदर्भातलं त्यांचं उपोषण आहे. बाळ शिरसाट हे माजी पंचायत समिती सदस्य देखील आहेत, राहिलेले आहेत. शिरसाट सर, काय म्हणणं आहे तुमचं? काय कशासाठी बसलाय उपोषणाला? यासाठी उपोषणाला बसलो आहे की शेतकऱ्यांचा हा जो मोठा गंभीर प्रश्न आहे आणि तो परवानाधारक शेती संरक्षण म्हणजे शस्त्र परवानाधारकांचा हा गंभीर प्रश्न जिल्ह्यातला. आणि आता वन्य प्राणी एवढे त्रास देत आहेत आणि आपल्याकडे जर शस्त्र नसतील तर त्याने स्वतःचं संरक्षण कसं करावं, शेतीचं संरक्षण कसं करावं या संदर्भात आमचा हा प्रश्न आहे. यासाठी आमचा लढा आहे आणि तो आम्ही कायम लढा चालू ठेवणार आहोत. नक्कीच आपण बघतोय वन्य प्राण्यांपासून किंवा हिंस्र जनावरांपासून जे काही नुकसान होते, शेतीचं नुकसान होते, या संदर्भामध्ये वारंवार आवाज उठवला जातो, परंतु त्याच्यावरती कुठलाच तोडगा न निघाल्यामुळे अखेर माजी पंचायत समिती सदस्य बाळ शिरसाट यांना उपोषणाला बसावं लागलेलं आहे. असंच काही उपोषण एक पुढे आहे. शुभम शांती रेसिडेन्सी यांचं उपोषण आहे आणि ते आहे चक्क मुख्याधिकारी आणि नगर अभियंता नगरपंचायत यांच्या विरोधात उपोषण आहे. काय तुमचं म्हणणं आहे? एका मिनिटात सांगा. ओके साहेब, लक्ष आमच्याकडे द्या, नुसतं देऊ नको. सांडपाणी व्यवस्था किंवा विहिरीची व्यवस्था आणखी. पण आज गेले 10 वर्ष भरती नसल्यामुळे 2 परीक्षा लावलेल्या आहेत ज्या लादलेल्या आहेत 2013 पासून, TET आणि टेट. आता 2 परीक्षा तुम्हाला म्हटल्यानंतर परीक्षा फेस करावे लागणार. आता पदवी असून परीक्षा म्हटल्यानंतर पुढे काय करावं, या 2 परीक्षा फेस कराव्या लागणार. मग त्यामुळे आम्ही काय म्हणतो की कोकण विभागाची वेगळी भरती करून TET सध्या शिथिल करून आज स्थानिकांना सरसकट सामावून घ्या, म्हणजे जेणेकरून सामावून घेतल्यानंतर जो रोजगाराचा प्रश्न आहे तो मिटून जाईल.
आणि स्थानिकांना प्राधान्य मिळेल. नक्कीच आणि आज स्थानिकांना प्राधान्य मिळेल. आणि आज प्रत्येकाची वयोमर्यादा नाही म्हटलं तर वाढलेली आहे, आज संपण्याची आहे. एज बार होण्याच्या पूर्वी या स्थानिकांना न्याय मिळावा याच्यासाठी हे सगळे जण इथे आज उपोषणाला बसलेले आहेत. आज इथे आंबा काजू उत्पादक बागायतदार जे आहेत ते देखील उपोषणाला बसलेले आहेत. खरं म्हणजे हा आत्ता त्यांचा सीझन सुरू होणार आहे आणि आंबा काजू आणि आंबा उत्पादनाच्या किंवा ते जेव्हा तयार होण्याच्या अगदी प्रारंभीच हे सगळेजण उपोषणाला का बसले आहेत आपण विचारूया. पैंगणकर मॅडम, काय सांगाल, कशाला बसलाय तुम्ही उपोषणाला? मॅडम, 2015-2019 2 लाखाची कर्जमाफी व्हावी अशी शासनाने जाहीर केलेली, पण अद्यापही त्यात काही शासनाचा निर्णय पूर्णपणे झाला नाही. तर त्यासाठी सरसकट कर्जमाफी व्हावी शेतकऱ्यांची, हा शेतकऱ्यांचा पहिला मुद्दा आहे. 2014 साठी खावटी, मध्यम, अल्प कोणतेही विभाजन न करता सातबारा कोरा करावा, हा एक शेतकऱ्यांचा विषय. नवनिर्मित निरावडा महसूल मंडळाची 2021-22 ची विम्याची नुकसान भरपाई अद्यापही दिली नाही, सावंतवाडी महसूल मंडळाच्या डाटानुसार मिळावी. तसेच 2021-22 या वर्षात भात शेती विमा रक्कम सरसकट नुकसान भरपाई मिळावी शेतकऱ्यांची, हा एक विषय. तसंच गतवर्षी पाऊस सतत पडल्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आणि फळमाशी झाल्यामुळे आमचा आंबा बाहेरच्या एक्सपोर्ट याला गेला नाही, विदेशात गेला नाही. ह्यावेळी तसाच फळमाशीचा प्रादुर्भाव आहे. फळमाशींना जो पिंजरा मिळण्यासाठी त्या 100% अनुदानावर आम्हाला शासनाकडनं सापळे मिळावे, पिंजरे मिळावे, हा एक विषय. तसाच जो आंबा बागायतदारांना आता सध्या भेडसावणारा मोठा प्रश्न म्हणजे हवामानात होणारा बदल आणि त्या बदलानुसार जे आम्ही औषधं वगैरे मारतो किंवा मार्केटमध्ये ज्या औषध कंपन्या एवढ्या आल्यात बोगस, त्यावर शासनाचं नियंत्रण नाही. त्या बोगस कंपन्यावर कुठेतरी शासनाचं नियंत्रण राहावं, हा आमचा दुसरा विषय. असे 10 विषय घेऊन आम्ही शासनाकडे सध्या या संदर्भात मागण्या करतोय. सातत्याने गेली 4 वर्ष शासनाकडे मागण्या करून शासनाच्या मागण्या आमच्या अजूनही पूर्ण नाही झाल्यामुळे आम्ही आज सगळे शेतकरी सिंधुदुर्गच्या लाक्षणिक उपोषणात बसलेलो आहोत. नक्कीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हे आंबा आणि काजू बागायतदार हे शेतकरी आज इथे लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचे 10 मुद्दे आहेत आणि त्याच्यातले 2-3 मुद्दे जे त्यांनी सांगितलेले आहेत ते खरं म्हणजे आपण गेली काही वर्ष सातत्याने चर्चेमध्ये आपण ऐकत असतो, परंतु त्याच्यावरती तोडगा अद्याप निघालेला नाही. आज 26 जानेवारीला इथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जवळजवळ 15 ते 16 उपोषणं बसलेली आहेत आणि त्याच्यामध्ये अगदी काजू बागायतदार असो, नगरपंचायतीच्या संदर्भातले असोत, वैयक्तिक काही विषय आहेत त्याच्या संदर्भात असोत, असे अनेक विषय घेऊन हे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. आता लवकरच पालकमंत्री रवींद्र चव्हाण इथे येतील आणि निश्चितच त्यांची भेट घेऊन त्या उपोषणकर्त्यांना दिलासादायक काहीतरी असं सांगतील अशी आपण आशा करूया. निश्चितच त्यामधून या सगळ्या उपोषणकर्त्यांच्या प्रश्नांची तड लागत असेल तरच आजचा आपला हा 26 जानेवारी हा गणतंत्र दिवस सफल झाला असं म्हणायला काही हरकत नाही. देवयानी वरसकर, कोकण सप्लाई, सिंधुदुर्ग नगरी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.